नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत संक्रांत स्पेशल पतंग. या पतंगापासून आपण वेगवेगळ्या वस्तू बनवू शकतो, जसं की किचन, तोरण आणि बॅगचॅम. या वस्तू वाण देण्यासाठी ही अगदी परफेक्ट आहेत. चला तर व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. इथे मी माझ्या आवडीचा रंग घेतलेला आहे. पतंगाच्या खालच्या बाजूत पांढरा रंग वापरणार आहे. त्यानंतर हे 2.5 mm चं क्रोशिया हुक, कात्री आणि डार्निंग नीडल. सुरुवात करूया स्लिप नॉटने. यानंतर यावर 11 चेन करून घेऊया. 1 2 3 11 चेन केल्यात. यानंतर दुसऱ्या चेन मध्ये सिंगल क्रोशे करूया. पुढच्या लूप मध्ये सिंगल क्रोशे. याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये सिंगल क्रोशे करूया. शेवटी 10 सिंगल क्रोशे तयार होतील, करून घेऊया. इथे मी पहिली ओळ करून घेतली. यानंतर एक चेन करूया आणि बाजू पलटून घेऊया. आता या पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये पुन्हा सिंगल क्रोशे करायचा. पुढच्या लूप मध्ये पुन्हा सिंगल क्रोशे. पुन्हा 10 सिंगल क्रोशे वरती 10 सिंगल क्रोशे करूया. शेवटी आलेलो. शेवटी पुन्हा एक चेन करूया आणि बाजू पलटून घ्यायची आणि पुन्हा पहिल्या लूप मध्ये सिंगल क्रोशे करायचा. याप्रमाणे सिंगल क्रोशावर सिंगल क्रोशे करायचे. याप्रमाणे 12 ओळी पूर्ण करून घेऊया. 2 झालेल्या आहेत, करून घेऊया. इथे 12 ओळी पूर्ण झालेल्या आहेत. यानंतर शेवटी इथे एक चेन करूया आणि आता या सर्व लूप मध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा. एक इथे ओळ पूर्ण करून घेऊया. कॉर्नर मध्ये 2 सिंगल क्रोशे करायचे. याप्रमाणे 3 बाजूवरती सिंगल क्रोशेने बॉर्डर करायची आहे. या ओळीवर प्रत्येक लूप मध्ये एक एक सिंगल क्रोशे करूया. कॉर्नर मध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. पुन्हा या ओळीवर सिंगल क्रोशे करून घेऊया. ही ओळही पूर्ण करून घेऊया. शेवटी स्लिप स्टिच करूया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. या धाग्याला व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. हा असा चौकोन तयार झालेला आहे. यानंतर आता हा खालचा पार्ट बनवूया. तर आता पांढरा धागा घेऊया. स्लिप नॉट करूया आधी आणि कोणत्याही एका कॉर्नरवर इथे पांढरा धागा जोडून घेऊया. यानंतर आता या पहिल्या लूप मध्ये इथे 2 सिंगल क्रोशे करूया. एक आणि त्याच लूप मध्ये दुसरा सिंगल क्रोशे. आता एक चेन करूया आणि बाजू पलटून घेऊया. आता या पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. एक आणि 2. पुन्हा या पुढच्या सिंगल क्रोशे मध्ये 2 सिंगल क्रोशे करू. एक आणि इथे 2. पुन्हा एक चेन करूया. बाजू पलटून घेऊया. आता इथे 4 सिंगल क्रोशे आहेत, तर पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. एक आणि 2. मधल्या सिंगल क्रोशे मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. पुढच्या सिंगल क्रोशे मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. शेवटच्या सिंगल क्रोशे मध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. बाजूला 2 वाढवायचे आहेत. एक आणि पुन्हा याच लूप मध्ये 2. पुन्हा एक चेन करूया. बाजू पलटून घेऊया. आता प्रत्येक सिंगल क्रोशावर एक सिंगल क्रोशे करायचा. 1 2 3 4 5 आणि 6. शेवटी एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा. या धाग्याला व्यवस्थित इथे दोन्ही बाजूने फिनिशिंग करून घेऊया. इथे असा आपला पतंग तयार झालेला आहे. या पतंगावरती असे गिगली आईज लावून आपण किचन देखील बनवू शकतो किंवा वेगवेगळ्या रंगाचे पतंग बनवून एकाखाली एक याप्रमाणे जोडून याप्रमाणे डोर हँगिंग बनवू शकतो किंवा
याप्रमाणे तोरण देखील बनवू शकतो। हे तोरण दिवाळीच्या दिव्याच्या तोरणाप्रमाणेच बनवलेलं आहे, तर तो व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे। त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका। आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन शिकूया। तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग।